नमस्कार। आज आपण करणार आहोत मक्याचे कटलेट्स। त्यासाठी आपण हे स्वीट कॉर्न घेतलेले आहेत। हे आता आपण बारीक करून घेणार आहोत मिक्सर मधून। हे आता आपण बारीक करून घेतलेले आहेत, जास्ती बारीक नाही केलेले आहेत, भरडून घेतलेले आहेत। आता आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत। थोडे एकदम बारीक नाही करायचे, थोडे मध्ये मध्ये कॉर्न लागले पाहिजेत। यात टाकण्यासाठी आपण 2 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर। मिरच्या याच्याबरोबरच वाटल्या तरी सुद्धा चालतील। आता हे आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत। याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहोत। हे आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। तर आपण ह्याच्यात मक्याचं पीठ घालणार आहोत। मक्याचं पीठ नसेल तर बेसनाचं पीठ घालू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर पण घालू शकता। हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। ह्याचा गोळा होतोय। त्याच्या छोट्या छोट्या वड्या, हे सगळ्या टिक्क्या आपण बनवून घेतलेल्या आहेत। आता आपण रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेणार आहोत। ब्रेड क्रम्स असतील तर ब्रेड क्रम्स पण वापरू शकता, पण त्याच्यापेक्षा हे घरच्या घरी चांगलं आहे। पॅन गरम झालेलं आहे। यात आपण थोडं तेल घालून घेणार आहोत आणि ही टिक्की आपण या आपल्या पिठावर घोळवून घेणार आहोत, जेणेकरून ती पॅनला चिटकणार नाही। आता आपण या पलटून घेणार आहोत आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित हे शॅलो फ्राय करून घेतो आपण। हे आपण तळू पण शकतो, पण तळण्यात तेल जास्त लागतं, ऑइली होतील जास्ती, म्हणून आपण शॅलो फ्राय करतो। हे आता दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय झालेले आहेत। आता आपण एक काढून घेऊया प्लेटमध्ये। असे मक्याचे कटलेट तयार आहेत।